नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मोरलेत शेतकऱ्यावर हत्तीचा हल्ला, ग्रामस्थ आक्रमक. कुडाळमधील नेरूर पारमध्ये डोंगर खचला, घराला धोका. आणि बाउन्सर आंदोलक मारामारी प्रकरणातील सर्व आरोपी निर्दोष मुक्त. आता पाहूया सविस्तर बातम्या. सेना भाजपा वादानंतर आमदार निलेश राणे पहिल्यांदाच थेट बोलले. पाहूयात निलेश राणेंचं संपूर्ण भाषण. दुसरं वर्ष मोंडकर साहेब, बरोबर आहे. आणि या स्पर्धेला आपल्याला घेऊन 4 वर्ष पूर्ण झाली. मी आपल्याला मनापासून नारळी पौर्णिमेच्या आणि उद्या रक्षाबंधन या सणाच्या शुभेच्छा देत असताना, मागच्या वर्षी जेव्हा मी इकडे आलो होतो तेव्हा आमदार नव्हतो, आज आलो आहे तर आमदार आहे आपल्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादामुळे. आणि याच व्यासपीठावरून मला मागच्या वर्षी आपण सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आज इथे आमदार झालो, ही माझी समज आहे. ते सांगत असताना आज आमदार झाले या नात्याने या सणाचं महत्त्व मालवणमध्ये वेगळं आहे, मच्छीमारांसाठी वेगळं आहे. मच्छीमारांसाठी मी मनापासून शुभेच्छा देत असताना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि मागच्या 6 महिन्यामध्ये आमदार या नात्याने सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर काम करत असताना मी प्रामुख्याने आणि प्रामाणिकपणाने प्रयत्न केला की आपला कुडाळ मालवणचा मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये कोणाला एक वेगळी ओळख सांगायची गरज पडणार नाही. कुडाळ मालवण सांगितल्यावर मंत्रालयाला कळलंच पाहिजे की इकडे विकास निधी पाठवला पाहिजे. अशा अनुषंगाने मी तिथे सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर कामं केली. या किनारपट्टीला पण मोंडकर साहेब 10 वर्ष किनारपट्टी दुर्लक्षित होती. या 10 वर्षामध्ये आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटेल की जेव्हा देशात आपल्या राज्याचं बजेट जेव्हा सांगण्यात आलं, प्रस्तुत करण्यात आलं, तेव्हा अर्थमंत्र्यांच्या मुखातून पहिल्या 5 मिनिटामध्ये जर कुठल्या मतदारसंघाचा उल्लेख झाला असेल तर तो मालवणचा झाला. आणि तो 158 कोटीचा जो विकास निधी आहे आपल्या किनारपट्टीसाठी सन्मान्य अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आम्हाला दिला. या किनारपट्टीचा कायापालट करत असताना जवळपास 1000 कोटीचा आराखडा आपला तयार आहे. येणाऱ्या काळामध्ये पुढे काय होईल मला माहीत नाही, पण ह्याच 5 वर्षामध्ये या किनारपट्टीचा कायापालट करण्याचा आम्ही सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि ह्याच 5 वर्षामध्ये तुम्हाला आम्ही इथे पूर्णत्वास नेऊन दाखवू. आपण सगळ्यांनी आजपर्यंत आशीर्वाद ठेवला. या मागच्या 10 वर्षामध्ये जी कामं झालेली नाहीत या 5 वर्षामध्ये करणं कठीण आहे, पण ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहणं, मोंडकर साहेब एकत्र राहणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आपण काही वेगळे नाही आहोत. अनेक लोकांनी स्टेजवर मी यायच्या अगोदर माझ्याकडे असे बघत होते की मागच्या वर्षी मी इकडे आलोच नाही. मी इकडे दरवर्षी येणार. लक्षात ठेवा, इथे दरवर्षी येणार आणि आपल्या दरवर्षीप्रमाणे हे नातं माझ्या बाजूने मी कधी तुटू देणार नाही, आपणही तुटू देणार नाही याची मला खात्री आहे. हे असंच वर्षानुवर्ष हे नातं राहू दे. आणि या स्पर्धेमध्ये माझं जे योगदान आहे, जे दरवर्षी मागच्या वर्षी मी जे काय दिलं मोंडकर साहेब, ते यावर्षी तुम्ही माझ्याकडून घ्या. त्याला तुम्ही नाही म्हणणार नाही ही माझ्या मनामध्ये खात्री आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आज ज्या वर्षी मी आलो, पुढच्या वर्षांपासून अनेक वर्ष जोपर्यंत ही टुर्नामेंट राहील मला वेगळ्या आमंत्रणाची गरज पडणार नाही असं मी समजतो. तुम्ही आशीर्वाद ठेवलाच आहे, असाच आशीर्वाद वर्षानुवर्ष ठेवा. आणि या स्पर्धेसाठी शुभेच्छा देत असताना येणाऱ्या सगळ्या निवडणुकांसाठी मी आणि माझ्या या सगळ्या व्यासपीठाला मी शुभेच्छा देतो सावंत साहेब, की सगळ्या निवडणुका जसं आपण सागराची आज पूजा केली, आपल्या या सगळ्या निवडणुका चांगल्या सुरळीत निघू द्या आणि आपला सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळू द्या. एवढीच फक्त इच्छा या निमित्ताने आपल्यासमोर ठेवतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला नेत्या अर्चना घारेकर यांनी सावंतवाडीतील बंधूंना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्यात. नमस्कार. आज रक्षाबंधन अतिशय आनंदात सगळीकडे साजरा होतोय. बहीण भावंडातील नातं वृद्धिंगत करणारा हा सण आहे. आणि या रक्षाबंधन सणाच्या माझ्याकडून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या भावांना खूप खूप शुभेच्छा. आपल्यामधील प्रेम, आनंद, जिव्हाळा आणि सुख दुःखात साथ देण्याचं हे नातं जे आहे ते वृद्धिंगत हो
हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. सावंतवाडी येथून कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या एसटीच्या चाकाखाली सापडून दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. जुन्या मुंबई गोवा महामार्गावर कोलगाव जुना नाका इथं हा अपघात घडला. यात रुपेश अनिल पाटकर हा युवक जागीच ठार झाला. कोलगाव येथील रस्त्यालगत असलेल्या फॅब्रिकेशनच्या उघड्या गेटला धडकल्यानं तो रस्त्यावर फेकला गेला. पाठीमागून येणाऱ्या एसटीच्या डाव्या बाजूच्या पुढील चाकाखाली सापडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी बस चालकासह संबंधित फॅब्रिकेशन मालकावर देखील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू होती. मयत पाटकर याची एजन्सी होती. शुक्रवारी सावंतवाडी शहरातील खासकीलवाडा येथे सर्व्हिस देण्यासाठी तो आला होता. येथून पिंगुळी येथे परत जात असताना कोलगाव ITI समोरील फॅब्रिकेशनच्या उघड्या गेटला त्याच्या पॅशन दुचाकीची जोरदार धडक बसली. यात तो रस्त्यावर फेकला गेला. यावेळी मागावून येणाऱ्या सावंतवाडी कणकवली या एसटीच्या पुढील चाकाखाली तो आला. या अपघातात त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच कोलगाव ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. फॅब्रिकेशनचा गेट उघडा असल्यानं अपघात होऊन या युवकाचा हगनाक बळी गेल्याचा आरोप करत फॅब्रिकेशन मालकावरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी संतप्त भूमिका ग्रामस्थांनी घेतली. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी घटनास्थळी दाखल होत पुढील सोपस्कार पार पडले. दरम्यान गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी पोलीस ठाणे गाठत पोलीस निरीक्षक यांच्याकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली. अपघातग्रस्त एसटीचा चालक कुणाल हनुमंत साताडेकर तसंच फॅब्रिकेशनचे मालक रमेश गजानन केनवडेकर या दोघांवरती हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. याबाबतची तक्रार मृत रुपेश पाटकरचा भाऊ सचिन पाटकर याने सावंतवाडी पोलिसात दिली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. मृत रुपेश याच्या पश्चात पत्नी, 2 भाऊ, वहिनी असा परिवार आहे. 6 महिन्यांपूर्वीच त्याचा विवाह झाला होता. विवाहानंतर तो कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे पत्नीसह वास्तव्यास होता. त्याच्या अपघाती निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले येथे एका शेतकऱ्यावरती हत्तीने पाठलाग करत हल्ला केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली होती. या घटनेनं स्थानिक ग्रामस्थ आक्रमक होत गावात आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांची गाडी अडवून ठेवली. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी गावात येत नाहीत तोपर्यंत येथून कर्मचाऱ्यांना माघारी सोडणार नाही असा इशारा दिला होता. पाहूयात. मोर्लेत दिवसाढवळ्या हत्ती वावरत असून शेती बागायतीत काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कामासाठी शेतात जाणं जोखमीचं झालं आहे. थांब थांब बघ घर करायला कसं झालं. शुक्रवारी आपल्या काजूबागेत काम करत असताना शेतकरी नामदेव सुतार यांच्यावर हत्तीने हल्ला केला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची पत्नी व मुलगा काम करत होता. सुदैवानं नामदेव सुतार व कुटुंबीय या हल्ल्यातून वाचले. एकदम डेंजर काम. पळा, माझी गाडी स्टार्टर चालू होती, दुसरी घोडवाडी तिथेच गाडी टाकली आणि पुढे पळा. अचानक त्यांना आम्ही एवढं सांगलं की तुम्ही काळजी घ्या, बाकी काय म्हणजे येतं ते अंदाज माणसाचं आमचे नुकसान जाऊ नये, पण जीवदानी होता का याची काळजी घ्या. माणसं तुम्ही ज्या ज्या स्पॉटवर सांगले तसे अचानक पुढे बाहेर पडू शकतात. किती लोक आहात? आता 52 असतात. 52 म्हणजे 40 आम्ही 40 असतात, एक 20 आणि 20. त्यात परत त्यांची बाकीची कामं असतात ना, मदत तिकडे राहतात. सगळं माणसं असं फक्त काय माणसं ठेवून पण काय होत नाही, पण कसं एक अंदाज सांगतो ते तिकडे जाऊ नका, थांबा म्हणा. आता परवा ही घटना वनविभागाला कळवल्यानंतर कर्मचारी दाखल झाले. यावेळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी हत्तीचे लोकेशन चुकीचं दाखवल्याने हा प्रकार घडला असा आरोप स्थानिकांनी केला. यावेळी उपसरपंच संतोष मोरिये, माजी उपसरपंच पंकज गवस, माजी उपसरपंच नामदेव सुतार व स्थानिक शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आवारात 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या बाउन्सर आणि कार्यकर्ते यांच्यातील हाणामारी प्रकरणात सर्व 8 आरोपींची ओरोस येथील मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात आरोपींचे वकील ॲडव्होकेट परिमल नाईक आणि ॲडव्होकेट सुनील लोट यांनी बाजू मांडली. जिल्हा परिषद आवारात माजी आमदार वैभव नाईक आणि उबाटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे जिल्हाधिकारी कार्यालयातील उपोषण आटपल्यानंतर उपस्थित असलेले बाउन्सर व कार्यकर्ते यांच्यामध्ये झालेल्या हाणामारीनंतर दंगल घडवून सार्वजनिक शांततेचा भंग केला म्हणून
पोलिसांनी ऑर्विन कुस्तान पिंटो, क्रिस्तोफर जेम्स क्रिस्टोफर, फयाज हसन अली मुजावर, वेश केशव राठोड, प्रथमेश मोहनराव सावंत, दत्तम सुरेश लोके, लक्ष्मण कृष्णा हन्नीकोड आणि अरुण हरिप परब यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 194(1) आणि 194(2) नुसार दंगल घडवून सार्वजनिक शांततेचा भंग केल्याचा आरोप लावला होता. या खटल्यात सरकारी पक्षानं एकूण 6 साक्षीदार तपासले. मात्र आरोपींच्या वकिलांनी उलट तपासणीमध्ये साक्षीदारांच्या जबाबात अनेक विसंगती असल्यानं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. याशिवाय FIR दाखल होण्यास झालेला विलंब आणि घटनास्थळी उपस्थित असूनही इतर साक्षीदारांना न तपासल्याचा मुद्दाही त्यांनी न्यायालयासमोर मांडला. न्यायालयानं आरोपींच्या वकिलांनी मांडलेले मुद्दे ग्राह्य धरले. तसंच गुन्हा सिद्ध करण्यासाठी आवश्यक पुराव्यांचा अभाव असल्याचंही नमूद केलं. या सर्व बाबी लक्षात घेऊन न्यायालयानं सर्व 8 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्याचा निर्णय दिला. हे प्रकरण त्यावेळी निविदा विषयावरून संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आलं होतं. सत्ताधारी व विरोधकांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप झाले होते. वैभववाडी तालुक्यातील अर्जुन राव राणे विद्यालय व कैलासवासी हेमंत केशव राव राणे कनिष्ठ महाविद्यालयात अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. येथील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या इको फ्रेंडली राख्या झाडांना बांधण्यात आल्या. तसंच वृक्ष संवर्धनाचा संदेश याच्या माध्यमातून देण्यात आला. या उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. पाहूयात. भाजपा कुडाळ मंडलची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. पाहूयात. आज आपण कुडाळ मंडलची मंडल कार्यकारिणी जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. कुडाळ मंडलची कार्यकारिणी नियुक्त करताना भारतीय जनता पार्टीची जी घटना आहे त्या घटनेप्रमाणे प्रदेशाध्यक्ष निवड, जिल्हाध्यक्ष निवड, नंतर मंडल अध्यक्ष निवड आणि सगळं झाल्याच्यानंतर आता प्रत्येक मंडलामध्ये मंडल कार्यकारिण्या नियुक्त होत आहेत. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बहुतांश मंडलमधल्या कार्यकारिण्या नियुक्त झालेल्या आहेत आणि आज आपण कुडाळ मंडलची कार्यकारिणी या ठिकाणी डिक्लेअर करतो आहे. आणि कुडाळ मंडलची कार्यकारिणी डिक्लेअर करताना एकूण 70 जणांची आपण कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करतो आहे. आणि आपल्या कुडाळ मंडलमध्ये सगळ्यांना माहिती आहे की 5 जिल्हा परिषद आणि कुडाळ शहर म्हणून कुडाळ मंडल आपलं येतं. ओरोस मंडलमध्ये आपल्या 4 जिल्हा परिषद येतात. एकूण आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषद, त्यापैकी 5 जिल्हा परिषदमध्ये कुडाळ मंडल आपलं काम करतं. आणि हे करत असताना प्रत्येक जिल्हा परिषदमधून, प्रत्येक पंचायत समितीमधून, प्रत्येक ठिकाणी प्रतिनिधित्व देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि आपल्या कुडाळ मंडलमध्ये एकूण 93 बूथ आहेत. 93 बूथची आपली बूथ रचना पूर्ण झालेली आहे. 93 बूथचे बूथ अध्यक्ष नेमणं, त्यांच्या बूथ कमिट्या करणं, ही रचना आपली पूर्ण झालेली आहे. त्याचप्रमाणे एकूण 21 शक्ती केंद्र प्रमुख आपले आहेत. प्रत्येक पंचायत समितीने हा आपण एक शक्ती केंद्र प्रमुख दिलेला आहे. असे आपले एकूण 21 शक्ती केंद्र प्रमुख त्यांची पण आपण नियुक्ती केलेली आहे. आणि आत्ताची 70 जणांची कमिटी, त्यानंतर आपल्या ह्या आठवड्यामध्येच महिला मोर्चाची पण या ठिकाणी कार्यकारिणी जाहीर होईल. त्यानंतर किसान मोर्चाची कार्यकारिणी जाहीर होईल. आज आपण युवा मोर्चाचं अध्यक्ष निवड केलेले आहे. युवा मोर्चाची पण कार्यकारिणी येत्या 8 दिवसामध्ये जाहीर होईल. त्याचप्रमाणे विविध आघाड्यांचे जे आहेत, उद्योग आघाडी असेल, इतर आघाड्या असतील, या सगळ्या आघाड्यांचे पण SC आघाडीची पण कार्यकारिणी आपली आठवड्यामध्ये जाहीर होईल. आणि सगळं जर आपण गृहीत धरलं
तर एकूण कुडाळ मंडळची जवळपास सगळ्या कार्यकारिणी मिळून 300 लोकांची कार्यकारिणी आपली एकूण कार्यकारिणी होईल. आणि 300 लोक या कुडाळ मंडळमध्ये त्या भागाचं प्रतिनिधित्व करणारे लोक असतील. आपण थोडक्यात कार्यकारिणीमधले जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते प्रमुख पदाधिकारी फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो. सगळे सदस्य आपलं जे निवड झाले आहेत त्यांच्या प्रत्येकाकडे आपल्या पेपर्स दिले जातील. त्या माध्यमातून आपल्याला सदस्य कोण कोण आहेत ते कळतील. फक्त कार्यकारिणीमध्ये जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यामध्ये मंडल अध्यक्ष म्हणून स्वतः माझं नाव संजय विनायक वेंगुर्लेकर, उपाध्यक्ष आहेत अजय आकेरकर, उपाध्यक्ष राजाराम धुरी, उपाध्यक्ष विजय वारंग, उपाध्यक्ष मंगेश प्रभू, उपाध्यक्ष म्हणून राजा प्रभू, महिला उपाध्यक्ष म्हणून आपण प्रतिभा घावनळकर यांचं नाव घेतलेलं आहे. अजून एक आपल्या रचनेप्रमाणे उपाध्यक्ष महिला उपाध्यक्ष नेमायचे आहेत. फक्त आपल्याकडे काही लोकांचे प्रवेश होत आहेत आणि त्या प्रवेशामधून आपल्याला एक महिला उपाध्यक्ष आपण घेतो आहे. त्यासाठी आपण त्याचं एक नाव फक्त शिल्लक ठेवलेलं आहे. त्यानंतर सरचिटणीस म्हणून रुपेश कानडे आणि सरचिटणीस म्हणून योगेश बेर्णेकर असे 2 सरचिटणीस आपण या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. चिटणीस म्हणून भूपेश चेंदवणकर, त्यानंतर समाधान परब, प्रमोद गावडे, शेखर गवंडे, उमेश धुरी यांची आपण चिटणीस म्हणून नियुक्ती केलेल्या आहेत. महिला चिटणीस म्हणून प्रज्ञा राणे यांची आपण नियुक्ती करतो आहे. महिला चिटणीस म्हणून परत आफरीन करोल यांची महिला चिटणीस म्हणून आपण नियुक्ती केलेली आहे. कोषाध्यक्ष म्हणून प्रमोद नाईक यांची आपण नियुक्ती केलेली आहे. SC मोर्चाचे अध्यक्ष विष्णू तेंडोलकर यांची आपण SC मोर्चाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. ST मोर्चाचे सन्माननीय रणजित रणसिंग यांची आपण नियुक्ती केलेली आहे. महिला मोर्चाचे अध्यक्ष आरती पाटील काम पाहत आहेत. युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय तन्मय वालोलकर यांची आपण नियुक्ती केलेली आहे. किसान मोर्चाचे अध्यक्ष पूर्वी वैभव शेणे होते, त्यांची पण आपण परत एकदा किसान मोर्चाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष म्हणून माणगावचे माजी सरपंच सन्माननीय जोसेफ डांटस साहेब यांचं नाव या ठिकाणी घोषित झालेलं आहे. OBC मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय राजन पांचाळ यांचं नाव आपण OBC मोर्चाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केलेलं आहे. आणि इतर सदस्य अशी एकूण आपण 70 जणांची कार्यकारिणी नियुक्त केलेल्या आहेत. आणि आत्ताच आपण शहर अध्यक्ष कुडाळ शहरचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय सुनील बांदेकर यांची नियुक्ती आपण जाहीर केलेली आहे. अशी एकूण आपली मंडळची कार्यकारिणी आपण घोषित करतो आहे. आणि सगळं करत असताना सन्माननीय आमचे नेते राणेसाहेब, आमचे दादा राणेसाहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सन्माननीय आमचे पालकमंत्री नितीशजी राणेसाहेब, ह्या सन्माननीय जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार ही कार्यक्रम आपण जाहीर केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे की ह्या कालावधीमध्ये आपण 2 महत्त्वाच्या या ठिकाणी कार्यक्रम राबवतो आहे पक्षाच्या वतीने. ते म्हणजे पहिला गोष्ट म्हणजे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण मोठ्या जोमाने राबवतो आहे. एक राखी देवाभाऊसाठी हा उपक्रम आपण पूर्ण आपण देशामध्ये राबवतो आहे. आणि हे करत असताना आपल्या राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आपल्या जिल्ह्यामधून सुमारे 1 लाख राख्या पाठवण्याचं आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि तशा पद्धतीचं नियोजन आमचं पूर्ण झालेलं आहे. प्रत्येक बूथवरून किमान 100 राख्या आपल्या प्रत्येक बूथवरून या ठिकाणी पाठवण्यात येतील अशा पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे. तसं काम आपल्या प्रत्येक बूथवरती चालू झालेलं आहे. येत्या 2 दिवसामध्ये आमचं जे आमच्या कुडाळ मंडळाला दिलेलं टार्गेट आहे साधारणतः 9000 राख्यांचं हे आपण 100% पूर्ण करणार आहोत. आणि तशा पद्धतीचं नियोजन आमचं झालेलं आहे. त्याचबरोबर हर घर तिरंगा अभियान हे सन्माननीय आमचे भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आपण कार्यक्रम घेतो. आणि हा कार्यक्रम घेताना राष्ट्रध्वजाच्या प्रती आपल्या मनामध्ये जी राष्ट्रप्रेमाची भावना आहे ती व्यक्त करण्याचा हा एक क्षण असतो. आणि त्यानिमित्तानं हर घर तिरंगा अभियान मोठ्या जमाने आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये पण सुरू आहे. 10 तारीख ते 15 तारीख ह्या तारीख दरम्यान आपल्या जिल्ह्यामधल्या प्रत्येक गावामधल्या प्रत्येक घरावरती तिरंगा फडकवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्यानुसार हे पण अभियान त्या ठिकाणी आपण संयोजक नेमलेले आहेत. त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक पंचायत समितीवाईज आपण सगळ्यांना जबाबदारी दिलेली आहे. प्रत्येक बूथवरती आपल्या बूथ अध्यक्षांना जबाबदारी दिलेली आहे. आणि त्यानुसार हे अभियान पण आपण 100% या ठिकाणी यशस्वी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील डोंगरालगत असलेल्या विलास हडकर यांच्या घराच्या लगत असलेल्या डोंगराचा काही भाग खचला आहे. तसंच हडकर यांच्या घरापर्यंत डोंगरातील माती आली आहे. डोंगर खचण्याच्या या घटनेमुळे हडकर कुटुंबीय भयभीत झाले आहेत. याची प्रशासनानं दखल घेत हडकर कुटुंबाला
घरातून सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केल्यानं हडकर कुटुंब शेजारच्या घरी स्थलांतरित झाले आहेत. मात्र प्रशासनानं आपल्याच डोंगर खचल्याच्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधून द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी घर बांधण्यास आर्थिक मदत करावी अशी मागणी हडकर कुटुंबानं केली आहे. घसरत आलं आहे, माती खाली येते, झाडं पडतात, माती आली, पाणी येत आहे बुचू आतमध्ये घरामध्ये, घराला धोका. आम्ही दुसऱ्याच्या घरी जातो. अधिकारी आले होते, हो येऊन जातात, बघतात. मदत ना अजून जाहीर केली काय बोलले नाही. आमचं घर वगैरे बांधून दिलं तर चालेल, राहणार कुठे आम्ही? हे घराला धोका आहे, करणार का आता? इलाज नाही. दिवसापूर्वी भरपूर पाऊस लागला, त्यामुळे हे आमचा डोंगर संपूर्ण घसरत आला. त्यामुळे आमच्या घरात संपूर्ण पाणी घासारला. पाणी मिनी सर्व येतात, सर्व तहसीलदार सर्व येऊन गेले, ग्रामपंचायतीत लोक. आणि आता आमच्या घराला धोका. आम्हाला फक्त काय सांगितलं, घर खाली करा. घर खाली केल्यानंतर आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो. आता आमच्या गणपती येता काय येता, ही पुढची सोय आम्ही सर्वांनी करायची अशी आमची विनंती. तो दिवस माती हळूहळू पडली आणि ती साठी झाडं होती ती कुपन याच्यावर पडली, पडायला लागली. आज एक, नंतर 15 मिनिटांनी, 2 तासांनी एक, असं. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झाले. ते शासनाचे अधिकारी आले होते, तहसीलदार, प्रांत, ग्रामपंचायतचे आले होते. मागणी म्हणजे आता मग घराला धोका असल्यामुळे घरा सुरक्षित काहीतरी वगैरे बांधून दिलं तर बरं होईल, भिंत वगैरे अशी कॉन्क्रीटची. कुडाळ तालुक्यातील कवठी आणि चेंदवण परिसरात कर्ली नदीच्या पात्रात सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खननावरती महसूल विभागानं धडक कारवाई केली आहे. उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशी आणि तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शनिवारी सकाळी 11 वाजता निवासी नायब तहसीलदार अमरसिंग जाधव, पालवाल मंडळ अधिकारी श्वेता दळवी आणि ग्राम महसूल अधिकारी भरत नेरकर, सोनाली मयेकर, स्नेहल सागरे, शिवदास राठोड यांच्या पथकानं ही मोहीम राबवली. या पथकानं JCBच्या सहाय्यानं चेंदवण येथील 6 आणि कवठी येथील 2 असे एकूण 6 वाळूचे रॅम्प उद्ध्वस्त केले. तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी बेकायदा वाळू उत्खनन पूर्णपणे थांबवण्यासाठी परिसरात गस्त वाढवण्याचे आदेश दिले आहेत. तसंच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी विशेष पथकही स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत. या कारवाईमुळे अवैध वाळू माफियांना मोठा धक्का बसला आहे. मालवण जेटीवरील सर्वात मोठी स्पर्धा ही शिल्पा यतीन खोत यांचीच आहे. स्पर्धेच्या यशस्वी नियोजनाबद्दल आमदार निलेश राणे यांनी शिल्पा खोत यांचं कौतुक केलं. अकरा वर्ष सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ मालवण या मित्रमंडळाला झाली आणि मला सौ शिल्पा खोत व यतीन खोत यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आपण 11 वर्ष थेट एवढी मोठी हे जे काय आपण इथे आयोजित करतो, ही जी कॉम्पिटिशन आपण इथे आयोजित करतो, त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या जेटीवर मला असं वाटतं जर सर्वात मोठी आणि गर्दी असणारी जर कुठली स्पर्धा असेल तर ही आपण यतीन खोत आणि सौ शिल्पा खोत यांची स्पर्धा ही सर्वात मोठी स्पर्धा इकडे जेटीवर दिसते. म्हणून मनापासून यतीन खोत तुमच्या सगळ्या मित्रमंडळाचे, सौ शिल्पा खोत आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी मनापासून कौतुक करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण शिवप्रेमी देखील आहात. हे हिंदूंचे सण
असेच मोठे झाले पाहिजे, असेच मोठ्या प्रमाणावर साजरे झाले पाहिजे. आणि आज जे आपण हे ढोल पथक इथे आमच्या समोर वाजून दाखवलं, जे आपण हे चित्र इकडे मालवणला दाखवलं, सौ खोत मी आपल्याला मनापासून आपलं कौतुक करतो, कारण का आपलं ह्या क्षेत्रातलं कार्य मी अनेक वर्षांपासून बघतोय. हे ढोल पथक नाशिक किंवा पुण्याला देखील मिळणार नाही, असा ढोल पथक आपल्याला इकडे मालवणमध्ये आपण इथे उभा करून दाखवला आणि तो यशस्वीपणे आपण हे अनेक वर्षांपासून राबवतोय. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि ढोल पथक आणि आजूबाजूला सर्व मालवणचे आपले नागरिक मच्छीमार, नारळी पौर्णिमेचा सण मालवणमध्ये त्याचं वेगळं महत्त्व आहे आणि ते महत्त्व आज या मालवणच्या जेटी बंदरावर दिसून येत आहे. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना येणाऱ्या ह्या सगळ्या आता हे सणांचं हे सगळं सीझन सुरू झालेलं आहे. सगळे हिंदूंचे सण आजपासून किंवा आतापासून सुरू होणार आहेत. तुम्हाला आतापासूनच्या त्या प्रत्येक वर्षामध्ये जे हिंदूंचे सण साजरे होतील प्रत्येकासाठी आतापासूनच शुभेच्छा देतो. मोठ्या प्रमाणामध्ये आपण हिंदूंचे सण हे साजरा करा. हे महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये हिंदूंना सण साजरा करण्यासाठी जे फ्रीडम मिळालं, जे स्वातंत्र्य मिळालं ते ह्याच महायुती सरकारने दिलं, हे आपण विसरू नका. आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचे सण साजरे करा. एवढंच सांगत असताना आपल्याला दोन्ही सणांच्या मी आज मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मोरलेत शेतकऱ्यावर हत्तीचा हल्ला, ग्रामस्थ आक्रमक. कुडाळमधील नेरूर पारमध्ये डोंगर खचला, घराला धोका. आणि बाउन्सर आंदोलक मारामारी प्रकरणातील सर्व आरोपी निर्दोष मुक्त. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.